नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता 12वीच्या इंग्रजीच्या ऍक्टिव्हिटी शीटचं स्वरूप समजावून घेणार आहोत आणि ती कशी सोडवायची याच्याबद्दलचंही मार्गदर्शन करणार आहोत. चला तर मग पाहूया. हे बघा, ही ऍक्टिव्हिटी शीट ऑक्टोबर 2021 मध्ये बोर्डाने घेतलेल्या परीक्षेची आहे. याला आहेत 80 गुण आणि वेळ आहे 3 तास. याच्यामध्ये सेक्शन 1 असतो प्रोज सेक्शन आणि यामध्ये प्रामुख्याने रीडिंग फॉर कॉम्प्रिहेन्शन, लँग्वेज स्टडी, समरी रायटिंग आणि माइंड मॅपिंग असे एकूण 4 घटक प्रोज सेक्शन मध्ये विचारले जातात आणि हा प्रोज सेक्शन एकूण 16 गुणांसाठी असतो. याच्यामध्ये पहिला प्रश्न जर पाहायचा झाला तर पहिला प्रश्न असतो क्वेश्चन 1A, रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज गिव्हन बिलो 12 गुणांसाठी. आणि या ठिकाणी आपल्या पाठ्यपुस्तकातील एक उतारा जो पहिल्या सेक्शन मध्ये धडा असतो त्यातील एक उतारा 15 ते 20 ओळीचा या प्रश्नामध्ये दिला जातो व त्याच्यावर आधारित एकूण 6 ऍक्टिव्हिटी दिल्या जातात. किती ऍक्टिव्हिटी असतात? 6, ज्याच्यामध्ये A1 ऍक्टिव्हिटी, A2 ऍक्टिव्हिटी आणि A3 ऍक्टिव्हिटी या तीनही ऍक्टिव्हिटीची उत्तरं वर दिलेल्या पॅसेज मधून सापडतात. ती उत्तरं पॅसेज मध्येच असतात. A1 आणि A2 ऍक्टिव्हिटी मध्ये सर्वसाधारणपणे ट्रू ऑर फॉल्स, कम्प्लीट द सेंटेन्स, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह, मॅच द फॉलोविंग, रीअरेंज द सेंटेन्स. रीअरेंज म्हणजे विस्कळीत क्रमाने घटना दिलेल्या जातात त्या आपल्याला सविस्तरपणे योग्य अशा क्रमाने त्याची मांडणी करावी लागते. क्वेश्चन पहिला ए मध्ये A1 ऍक्टिव्हिटी आणि A2 ऍक्टिव्हिटी या सारख्याच असतात, फक्त काठिण्य पातळी त्यांची वाढत जाते. आणि A3 जी ऍक्टिव्हिटी असते त्या A3 ऍक्टिव्हिटी मध्ये सर्वसाधारणपणे गेस म्हणजे तर्क करा, एक्सप्लेन म्हणजे स्पष्ट करा, डिस्कस म्हणजे चर्चा करा, डिस्क्राइब म्हणजे वर्णन करा अशी सूचना असलेली एखादी ऍक्टिव्हिटी या ठिकाणी दिली जाते. आणि A4 ऍक्टिव्हिटी असते पर्सनल रिस्पॉन्स ऍक्टिव्हिटी, म्हणजेच स्वमत व्यक्त करण्याची ऍक्टिव्हिटी, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्तर लिहिताना उतार्यातील एकही शब्द लिहायचा नसतो, तर आपल्याला दिलेला जो विषय आहे त्याच्यानुसार 5 ते 6 ओळीमध्ये स्वतःच्या शब्दामध्ये उत्तर लिहावं लागतं. व याच्या नंतरची ऍक्टिव्हिटी असते A5 लँग्वेज स्टडीची ऍक्टिव्हिटी. लँग्वेज स्टडी म्हणजे ग्रॅमर वर आधारित असलेली ऍक्टिव्हिटी. या A5 ऍक्टिव्हिटी मध्ये व्याकरणाची 2 वाक्य दिली जातात. किती वाक्य दिली जातात? 2. आणि या 2 वाक्यांना पर्याय सुद्धा दिले जातात. त्याच्यापैकी जो करेक्ट पर्याय असेल तो निवडायचा आणि उत्तर म्हणून उत्तर पत्रिकेमध्ये लिहून काढायचा. याच्या नंतरची ऍक्टिव्हिटी असते A6 ऍक्टिव्हिटी, व्होकॅब्युलरीवर आधारित असलेली, म्हणजेच शब्द संग्रहावर आधारित असलेली ऍक्टिव्हिटी. या ठिकाणी समानार्थी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा, अनेकाला एक शब्द लिहा, नाउन बनवा, ऍडजेक्टिव्ह बनवा, क्रियापद बनवा, ऍडव्हर्ब बनवा, अशा पद्धतीच्या सूचना असलेली ऍक्टिव्हिटी या ठिकाणी विचारली जाते. A6 आलं लक्षामध्ये? बघा, परत एकदा सांगतोय, A1 ऍक्टिव्हिटी पॅसेजच्या खाली जी A1 ऍक्टिव्हिटी असते ती A1 ऍक्टिव्हिटी अत्यंत सोपी असते. अत्यंत सोपी म्हणजे सहज त्या ऍक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला पॅसेज मध्ये सापडतं. बघा, ट्रू म्हणजे बरोबर,
आणि फॉल्स म्हणजे चूक. या ठिकाणी जी वाक्य दिलेली आहेत त्या वाक्यांमधील चूक वाक्य कोणतं आणि बरोबर कोणतं एवढंच सांगायचं आहे. ए टू ऍक्टिव्हिटी सुद्धा तशाच पद्धतीची असते, परंतु फक्त याची काठिण्य पातळी ही ए वन ऍक्टिव्हिटी पेक्षा थोडी वरची असते. ए टू ऍक्टिव्हिटी मधील ऍक्टिव्हिटीची उत्तर लवकर आणि सहज सापडत नाही. ए थ्री ऍक्टिव्हिटी याच उत्तर आपल्याला गेस म्हणजे तर्क करा, बघा इथे दिलंय गेस म्हणजे तर्क करा, एक्सप्लेन म्हणजे वर्णन करा, डिस्क्राइब म्हणजे डिस्क्राइब म्हणजे वर्णन करा, एक्सप्लेन म्हणजे स्पष्ट करा, अशा पद्धतीच्या सूचना असलेली एखादी ऍक्टिव्हिटी ए थ्री मध्ये दिली जाते. आणि ए फोर पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे आपल्या स्वतःच्या मनाने याचं उत्तर लिहायचं असतं दिलेल्या विषयाला अनुसरून. आणि ए फाईव्ह ऍक्टिव्हिटी असते लँग्वेज स्टडी म्हणजे ग्रॅमरची ऍक्टिव्हिटी. आणि ए सिक्स ऍक्टिव्हिटी असते शब्द संग्रहावर आधारित असलेली ऍक्टिव्हिटी. आता याच्यानंतर प्रश्न पहिल्या बी मध्ये असते लँग्वेज स्टडी म्हणजेच ग्रामर, ज्याच्यामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकातील बाहेरची वाक्य इतरत्र कुठेही न विचारलेलं व्याकरण या प्रश्न पहिल्या बी मध्ये दिलं जातं, ज्याच्यामध्ये डू ॲज डायरेक्टेड मध्ये तीन वाक्य व्याकरणाची दिली जातात व त्यांची उत्तर सुद्धा त्यांचे पर्याय सुद्धा त्या ठिकाणी दिले जातात, त्याच्यापैकी योग्य तो पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहायचं असतं. तसेच प्रश्न पहिल्या बी मध्ये शेवटची ऍक्टिव्हिटी असते स्पॉट द एरर रिराईट द करेक्ट सेंटेन्स. परीक्षेमध्ये या ठिकाणी अत्यंत साधं वाक्य दिलं जातं व त्याच्यामध्ये एक एरर एरर म्हणजे चूक मिस्टेक दिलेली असते व ती मिस्टेक सापडून ते वाक्य दुरुस्त करायचं आणि पुन्हा लिहायचं. उदाहरणच पाहायचं झालं तर या ठिकाणी वाक्यामध्ये विच आलेलं आहे आणि त्याच्या अगोदर मॅन हा शब्द आहे आणि मॅन साठी हू वापरतात म्हणून डब्ल्यू एच आय सी एच याच्या जागेवर डब्ल्यू एच ओ हू वापरल्यानंतर हे वाक्य बरोबर येणार आहे. याच्यानंतरची पुढची ऍक्टिव्हिटी आहे ए टू क्वेश्चन टू ए ऍक्टिव्हिटी 12 गुणांसाठी. याच्यामध्ये आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा एक 15 ते 20 ओळीचा उतारा दिला जातो व त्या उतार्यावर आधारित एकूण 6 ऍक्टिव्हिटी दिल्या जातात. ज्या ऍक्टिव्हिटीचं स्वरूप आपण वर आता जे पाहिलंय प्रश्न पहिल्या ए मध्ये तशाच पद्धतीचं स्वरूप हे प्रश्न दुसऱ्या ए मध्ये असतं, म्हणून आपण ते रिपीट न करता प्रश्न दुसऱ्या मध्ये बी प्रश्न कोणता आहे ते आपण पाहणार आहोत. बघा प्रश्न दुसरा बी असतो समरी रायटिंग. समरी रायटिंग म्हणजे सारांश लेखन. बघा इथं या ठिकाणी गोंधळ एकच होतो विद्यार्थ्यांचा, इथं फक्त सूचना दिली जाते राईट अ समरी ऑफ द अबव, राईट अ समरी ऑफ द अबव एक्सट्रॅक्ट विथ अ सुटेबल टायटल. अबव म्हणजे काय? अबव म्हणजे वर. वर म्हणजे कुठं? तर बघा वर म्हणजे या ठिकाणी प्रश्न दुसरा ए मध्ये हा जो पूर्ण दिलेला उतारा आहे तो प्रश्न दुसऱ्या ए मधला जो उतारा आहे त्या ए मधील उताऱ्याची समरी उताऱ्याचा सारांश प्रश्न दुसऱ्या बी मध्ये लिहायचा असतो. फक्त लिहित असताना काळजी एक घ्यायची, त्या समरीला शीर्षक द्यायला विसरायचं नाही. शीर्षक म्हणजे टायटल. त्याच्यामध्ये त्या दिलेल्या पॅसेज मध्ये जर एखाद्या व्यक्तीचं नाव आलेलं असेल, एखाद्या ठिकाणाचं नाव आलेलं असेल किंवा एखाद्या ऐतिहासिक प्रसंगाचा उल्लेख आलेला असेल तर ते आपण टायटल म्हणून लिहू शकतो. ते तुम्हाला त्या ठिकाणी टायटल म्हणून लिहायचं आहे आणि एक तृतीयांश पॅसेज तिथं लिहायचा आहे. म्हणजेच जर त्या उतार्यामध्ये एकूण 12 ओळी असतील तर फक्त आपल्याला 3 ते 4 ओळी समरी म्हणून लिहायच्या आहे. हा अत्यंत सोपा भाग आहे. याच उत्तर लिहायचं मला येत नाही, मी लिहिणार नाही,
असं करायचं नाही. आणि याच्यानंतर प्रश्न दुसरा सी असतो माइंड मॅपिंग, याला गुण आहेत तीन. समरीला सुद्धा किती गुण आहेत? तीनच गुण आहेत. आणि माइंड मॅपिंगला सुद्धा तीनच आहेत. माइंड मॅपिंग म्हणजे मनाचा नकाशा, आपल्या मनामध्ये येणारे विचार. माइंड मॅपिंग म्हणजे मनाच्या नकाशाच्या स्वरूपात आपल्याला उत्तर पत्रिकेमध्ये लिहायचे आहेत दिलेल्या विषयाला अनुसरून. हा यावर्षी पासून नवीनच अंतर्भूत केलेला भाग आहे. याच्या जागेवर गेल्या वर्षी तुम्ही 11वीला नोट मेकिंग शिकलेले आहात आणि नोट मेकिंगचा थोडासा साम्य असणारा हा माइंड मॅपिंगचा प्रश्न आहे. आणि याच्याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. तुम्ही तो डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि ते व्हिडिओ पहा. आता सेक्शन दोन आहे, सेक्शन दोन पोएट्री सेक्शन, पोएट्री अँड अप्रिशिएशन. या भागामध्ये या प्रश्नामध्ये प्रश्न तिसरा ए इथं आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकातील 4 ते 5 कडव्यांची एक कविता दिली जाते व त्याच्यावर आधारित एकूण 5 ऍक्टिव्हिटी दिल्या जातात. प्रत्येक ऍक्टिव्हिटी ही 2 गुणांसाठी असते. त्यातल्या ज्या पहिल्या 2 ऍक्टिव्हिटी असतात, A1 ऍक्टिव्हिटी आणि A2 ऍक्टिव्हिटी, या ऍक्टिव्हिटीची उत्तर आपल्याला दिलेल्या कवितेच्या आधारेच लिहायची असतात. A3 ऍक्टिव्हिटी मध्ये हे बघा, A3 जी ऍक्टिव्हिटी आहे या ठिकाणची, या ऍक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला आपल्या मनाने लिहायचं असतं. 5 ते 6 ओळीमध्ये विषय त्या ठिकाणी दिला असतो, त्या कवितेला अनुसरूनच विषय दिला जातो, परंतु कवितेतला एकही शब्द हा लिहायचा नसतो. पक्क लक्षात ठेवा, ते उत्तर आपलं स्वमताच्या स्वरूपात, आपल्या मताच्या स्वरूपात लिहायचं असतं, म्हणून कवितेतला एकही शब्द त्या ठिकाणी लिहित नसतात. कवितेवर आधारित असलेल्या प्रश्नामध्ये A4 ऍक्टिव्हिटी असते आणि याच्यामध्ये सर्वसाधारणपणे फिगर्स ऑफ स्पीच म्हणजेच भाषेचे अलंकार विचारतात किंवा रायमिंग वर्ड्स आणि राईम स्कीम एकत्रित विचारली जाते. हा अत्यंत सोपा भाग आहे आणि याच्यावर आधारित A5 म्हणजेच शेवटची ऍक्टिव्हिटी असते, एक कविता तयार करायची असते. पोएटिक क्रिएटिव्हिटीची ही ऍक्टिव्हिटी असते. आपल्याला दिलेल्या विषयाला अनुसरून 4 ओळींची कविता कंपोज करायची असते. कधी कधी 2 ओळींची कविता विचारतात, ती कविता आपल्याला या ठिकाणी स्वतःच्या शब्दामध्ये शेवटी यबक जुळणाऱ्या शब्दांचा वापर करून रचायची असते, कंपोज करायची असते, लिहायची असते, तयार करायची असते. त्याला गुण असतात 2. आता याच्यामध्ये प्रश्न हा जो तिसरा प्रश्न आहे याच्यामध्ये बी असतो अप्रिशिएशन ऑफ द पोयम म्हणजेच कवितेचं रसग्रहण. या प्रश्नामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकातील 4 ते 5 कडव्यांची एक कविता दिली जाते व या कवितेचं रसग्रहण काही मुद्द्यांच्या आधारे करायचं असतं. ते मुद्दे म्हणजे कवितेचं नाव म्हणजे नेम ऑफ द पोयम, कवितेचे कवी म्हणजेच नेम ऑफ द पोएट, या कवितेत वापरलेले फिगर्स ऑफ स्पीच, पोएटिक डिव्हाइसेस, तुम्हाला आवडलेली कविता, कवितेची थीम म्हणजेच कवितेची शिकवण या ठिकाणी तुम्हाला रसग्रहणामध्ये लिहायची असते. याला एकूण गुण असतात 4. आणि आता याच्या नंतरचा जो सेक्शन आहे तो आहे सेक्शन 3, रायटिंग स्किलचा सेक्शन, लेखन कौशल्यावर आधारित असलेला विभाग. या विभागाला एकूण गुण आहेत 16 आणि हा अत्यंत महत्वाचा, आपल्याला 16 पैकी 16 गुण मिळवून देणारा हा विभाग आहे. आणि आपल्याला याचा जर सविस्तर अभ्यास करायचा असेल, सविस्तर मार्गदर्शन घ्यायचं असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये रायटिंग स्किल मध्ये जे 4 घटक विचारले जातात त्या 4 घटकांचे सविस्तर व्हिडिओ दिलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. चला आपण आता पाहतोय प्रश्न 4 ए मध्ये काय विचारतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्या ऍक्टिव्हिटी शीट मध्ये प्रश्न 4 मध्ये प्रत्येक
प्रत्येक मुख्य प्रश्नामध्ये तीन उपप्रश्न दिलेले आहेत व त्या तीन उपप्रश्नापैकी फक्त आणि फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे हे पक्क लक्षात ठेवायचंय. मला वाटतं याच्यामध्ये जो ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज या ठिकाणी दिसतंय, ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा आपल्याला कमी कष्टामध्ये कमी लिखाणामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवून देणारा भाग आहे, म्हणून तुम्ही याचं उत्तर लिहावं असं मला वाटतं. आणि आपल्याला जर हे लिहायचं नसेल तर त्याला ऑर असतं स्टेटमेंट ऑफ पर्पज, आणि याला ऑर असतं ग्रुप डिस्कशन. म्हणजे या ठिकाणी ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि ग्रुप डिस्कशन या तीन विषयापैकी आपल्याला ज्या विषयावर आधारित उत्तर लिहिता येत असेल ते उत्तर लिहून काढायचं. चार गुण असतात याला. आता प्रश्न चौथ्या मध्ये बी काय असतं बघा. बी मध्ये सुद्धा आपल्याला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे तीन घटक असतात. याच्यामध्ये पहिला घटक आहे ईमेल रायटिंग, दुसरा घटक आहे रिपोर्ट रायटिंग आणि तिसरा घटक आहे फ्रेमिंग इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. याच्यामध्ये मला वाटतं फ्रेमिंग इंटरव्ह्यू क्वेश्चन्स याची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करावी, कारण हा आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारा भाग आहे. ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग हे सुद्धा तुम्ही लिहू शकता, परंतु फ्रेमिंग डब्ल्यू क्वेश्चन डब्ल्यू एच क्वेश्चन हे जर लिहिलं तर ते इंटरव्ह्यू साठी वापरले जातात आणि तिथं आपल्याला बऱ्यापैकी मार्क पडतील. बघा याच्यामध्ये नेम ऑफ द इंटरव्ह्यू, एरिया ऑफ सक्सेस, डेट, व्हेन्यू, टाइम, ड्युरेशन ऑफ इंटरव्ह्यू आणि कोणकोणते प्रश्न विचारायचे आहेत ते मुद्दे या ठिकाणी दिले जातात. त्या मुद्द्यांना अनुसरून प्रश्न तयार करावे लागतात. आता याच्यानंतरचा आहे प्रश्न चौथा सी. याच्यामध्ये सुद्धा स्पीच रायटिंग, कम्पेअरिंग आणि एक्सपान्शन ऑफ आयडिया असे तीन घटक दिले जातात आणि या तीन घटकापैकी कोणत्याही एका घटकावर उत्तर लिहायचं आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं स्पीच रायटिंग म्हणजे भाषण लेखन, कम्पेअरिंग म्हणजे सूत्र संचालन आणि एक्सपान्शन ऑफ आयडिया म्हणजे कल्पना विस्तार, या तिन्ही पैकी एका घटकावर आपल्याला उत्तर लिहायचं आहे. आणि आता चौथ्या प्रश्नामधला शेवटचा प्रश्न आहे क्वेश्चन 4D. इथं सुद्धा रिव्ह्यू म्हणजे समालोचन किंवा त्याची थोडक्यात माहिती, ब्लॉग रायटिंग आणि अपील रायटिंग असे तीन घटक या ठिकाणी दिले जातात आणि तीन पैकी फक्त एका घटकावर उत्तर लिहायचं आहे. याच्यामध्ये तिन्ही घटक सोपे आहेत, कुठल्याही एका विषयावर सुटसुटीतपणे उत्तर लिहायचं, चारपैकी चार गुण आपल्याला मिळू शकतात. इथं रिव्ह्यू मध्ये आपल्याला फिल्म रिव्ह्यू किंवा बुक रिव्ह्यू या दोन घटकापैकी कोणत्याही एका घटकावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणून दोन घटक तुम्हाला त्याच्यामध्ये तयार करावे लागतील, एक बुक रिव्ह्यू आणि दुसरं फिल्म रिव्ह्यू. आता याच्यानंतरचा शेवटचा प्रश्न आपल्या ऍक्टिव्हिटी शीट मध्ये असतो सेक्शन 4 लिटररी जिनर नॉव्हेल. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्या शेवटच्या भागामध्ये चार धडे दिलेले आहेत आणि या सेक्शन मध्ये प्रश्न 5 A मध्ये जो प्रश्नाचा भाग आहे, जो ऍक्टिव्हिटीचा भाग आहे, तो शेवटच्या युनिटमधील पहिल्या धड्यावर आधारित असतो. बघा प्रश्न 5 A हा शेवटच्या युनिटमधील आपलं जे पाठ्यपुस्तक आहे त्या पाठ्यपुस्तकातलं जे शेवटचं युनिट आहे त्या शेवटच्या युनिटमधील पहिल्या धड्यावर आधारित हा प्रश्न 5 A असतो. प्रश्न 5 B शेवटच्या युनिटमधील दुसऱ्या धड्यावर आधारित, ज्याच्यामध्ये टू सर विथ लव्ह या कादंबरीमधला काही भाग आहे याच्यावर आधारित. तसेच सी ही जी ऍक्टिव्हिटी आहे ती आपल्या पाठ्यपुस्तकातील शेवटच्या युनिटमधील तिसऱ्या धड्यावर आधारित असलेली ऍक्टिव्हिटी असते आणि डी जी आहे
ती आपल्या पाठ्यपुस्तकातील शेवटच्या युनिटमधील शेवटचा म्हणजे जो चौथा धडा आहे चौथ्या कादंबरीचे जे धडे आहेत त्याच्यावर आधारित आहे आणि या ठिकाणी सविस्तर उत्तरे लिहावी लागतात. फक्त प्रश्न पाचव्या ए मध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न विचारले जातात आणि बी सी आणि डी प्रश्न पाचवा बी प्रश्न पाचवा सी आणि प्रश्न पाचवा डी हे आपल्याला थोडक्यात उत्तर लिहावे लागतात. म्हणून शेवटचे धडे वाचून त्याचा वारंवार सराव करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने इयत्ता बारावीची ही जी ऍक्टिव्हिटी शीट आहे ती आपल्याला लिहायची आहे. प्रथम सत्राची परीक्षा ही 50 गुणांची असते. त्याचं स्वरूप निश्चित नसतं परंतु 80 गुणांच्या प्रश्नपत्रिकेतील 50 गुणांचे प्रश्न घेतले जातात व 50 मार्काची ऍक्टिव्हिटी शीट ही तयार केली जाते. अशा पद्धतीने जर आपण अभ्यास केला ऍक्टिव्हिटी शीटचं स्वरूप जर समजून घेतलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.